जानेवारी महिन्यामध्ये आम्ही ही नावं मला सरपंच इलेक्शनसाठी उभं राहण्यासाठी मिसेससाठी मतदार यादी ज्यावेळेस मी नारायणगावच्या वाचायला घेतल्या त्याच्यामध्ये बरेचशी नावं अशी आढळली की ती जे नारायणगावची नाही आहेत आणि बरीचशी लोक काही व्यवसायाने पेंटर वगैरे आहेत त्यांची नावं आता काही ह्याच्यामध्ये कॅम्पमध्ये लावून घेतलेली आहेत. ते आढळल्यानंतर आम्ही तहसीलदार साहेबांकडे त्याची तक्रार केली. तर तक्रारीमध्ये ते म्हणले ही नावं ग्रामपंचायतच्या इलेक्शनपर्यंत कमी होतील, त्याची सखोल चौकशी होईल. पण ती चौकशी झाली नाही आणि योगायोगाने आता ह्या बांगलादेशी लोक सापडलेत. ते सापडल्यानंतर तीच तक्रार आम्ही केलेली आहे. ती वेळेत जर त्याचं गांभीर्य तहसीलदार साहेबांनी जर घेतलं असतं तर आज ही बरीचशी लोक आता जी सापडली ती त्यावेळेसच सापडली असती. मला प्रश्न असा विचारला की याच्या पाठीमागचा करता करू तर कोण आहे? करता तर माजी सरपंच नारायणगावचे त्यांनी जे कॅम्प घेतले, लोकांना बिन बघता डायरेक्ट जे दाखले दिलेत, तू कुठला आहे, तू बांगलादेशाहून आलाय का कुठून आलाय, याची शहानिशा करायचं काम ते त्या प्रतिनिधीचं आहे. त्या प्रतिनिधीने ती शहानिशा न करता त्यांना दाखले दिले आणि त्याच्या आधारे ते आधार कार्ड तयार झालं, मतदान कार्ड तयार झालं आणि त्या आधारे त्यांनी नारायणगावच्या इलेक्शनमध्ये मतदान केलं. असं बरंचसं जे बोगस मतदान आहे ते नारायणगावच्या इलेक्शनमध्ये इथे करण्यात आलं. नारायणगावमध्ये किती वर्षापासून हे लोक राहत आहेत आणि कुठं वास्तव्य होतं त्यांचं? काही लोक बरेच वर्षापासून आहे, काही आता आले असतील. ते तपासाचा भाग आहे, ते कळेल. आता ते मी कसं सांगू शकतो. तुम्ही माजी सरपंच म्हणाले, तुमच्या भगिनी सुद्धा माजी सरपंच होत्या. ह्याच्या आधीचे जे सरपंच होते त्यांनी जे कॅम्प घेतला बाबू पाटे त्याच्यामध्ये मागच्या पंचवार्षिकला. आता तुम्ही निवेदन कशासाठी देण्यासाठी आले? बाबू पाटे यांच्यावर पण कारवाई व्हावी असं म्हणले. तो तपासाचा भाग आहे. जो तपासामध्ये जे दोषी आढळले जातील त्यांच्यावर कारवाई व्हावी.